पूर्वी शालेय विद्यार्थ्यांच्या 2 गणवेशासाठी 600 रुपये शाळा व्यवस्थापन समितीला देण्यात येत होते. त्यांच्याकडून ठेकेदार नेमून प्रत्येक विद्यार्थ्यांचं माप घेऊनच गणवेश तयार करून दिले जात होते. मात्र यावर्षीपासून एक राज्य एक गणवेश धोरण अवलंबण्यात आले. त्यानुसार सर्व विद्यार्थ्यांना एक तयार गणवेश आणि शासनाकडून एका गणवेशाचं कापड देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या गणवेशापोटी 110 रुपये दिले जाणार आहेत. राज्यात पंचायत समितीच्या शिक्षण विभागाकडं कापड आले. मात्र कुणाकडं गणवेश शिवायला द्यायचा हे अद्याप ठरलेलं नाही. गणवेशाचं कापड पुरवण्याचा ठेका परमचंद जैन यांनी घेतलाय, तर महिला आर्थिक विकास महामंडळाकडं गणवेश शिवण्याचा ठेका आहे. त्यांनी विद्यार्थ्यांची मापं न घेताच शिक्षण विभागानं वर्गवार दिलेल्या साईजनं गणवेश शिवले आहेत. मात्र हे गणवेश विद्यार्थ्यांना बसत नसल्यानं गोंधळ निर्माण झालाय. शाळा चालू होऊन महिना उलटलाय. शिवाय स्वातंत्र्य दिनाला काही दिवस राहिले असताना विद्यार्थ्यांना तयार गणवेश मिळणार का, की जुन्याच गणवेशावरच विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिनासाठी उपस्थित राहावं, असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय.